युक्रेन आणि रशिया दरम्यान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, पण या आंतरराष्ट्रीय घडामोडीचे पडसाद थेट तुमच्या जेवणाच्या ताटावर पडण्याची शक्यता आहे. नेमके कसे आपण पाहूयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. खाद्यतेल महागाईचा पुन्हा भडका. युक्रेनच्या युद्धाची किचनवर छाया. मसाल्यांनाही भाववाढीची फोडणी. गृहिणींनो, भाजीत तेलाची धार सोडताना हात थोडा आखडता घ्या, कारण खाद्यतेलाचे भाव पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. येत्या काळात खाद्यतेलाचे भाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारनं आयात धोरणात बदल केल्यानंतर खाद्यतेलाचे भाव थोडेफार उतरत होते, पण पुन्हा खाद्यतेलाची टंचाई निर्माण होण्याची आता शक्यता आहे. भारत 80% सूर्यफुलाची आयात युक्रेन मधून करतो. युक्रेनवर युद्धाचे ढग असल्यानं तिथून येणाऱ्या सूर्यफुलाची आयात थांबली आहे. ब्राझील आणि अर्जेंटिनात हवामान बदलामुळे सोयाबीनच्या लागवडीवर परिणाम झालाय, तर कोरोनामुळे मलेशिया आणि इंडोनेशियानं पामतेल निर्यातीवर तात्पुरती बंदी आणली आहे. त्यामुळे इंडोनेशियातून पामतेल बंद झालंय. त्यात उत्तर भारतातल्या कडाक्याच्या थंडीचा मोहरीच्या उत्पादनावर परिणाम झालाय. परदेशातून आयात करत असलेल्या जवळपास 60% खाद्यतेलाच्या पुरवठ्यावर परिणाम झाल्यानं येत्या काळात भारतात खाद्यतेल महाग होण्याची शक्यता आहे. 2-4-5 दिवसांमध्ये 5 रुपये प्रति लिटरला तेल भाव वाढ झालेली आहे. आणखी जे धोरण लागू होतील तर त्याच्यामुळे 5-10 रुपये आणखी भाव वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे मार्केटमध्ये. कारण व्यापारी असंमंजसमध्ये आहे की भाव वाढ किती होणार, कोणी माल मागवायला तयार नाही, कोणी विकायला तयार नाही. जेवढं लागतं रोज दररोज तेवढं माल हे घ्यायला आपण विकायचं. रोज मराची जिंदगी ज्याला सांगतात बाबा आजचा आज आणा आणि उद्याचं उद्या बघू आपण. खाद्यतेल महागण्याची शक्यता असताना जेवणाला चव देणारे मसालेही 25% महागले, त्यामुळे स्वयंपाक घरातील फोडणी सुद्धा महाग झाली. महिन्याचं जे आर्थिक बजेट असतं आमचं ठरलेलं असतं, या बजेटमध्ये आपण असा स्वयंपाक करू एवढ्या ह्याच्यामध्ये. पण आजकाल पाहायला गेलं मार्केटमध्ये तर दालचिनी, धने, जिरे, हिंग सगळ्याच गोष्टीमध्ये थोडी वाढ म्हणत गेलं तरी 20-25% वाढ झालेलीच आहे. त्यामुळे आमचं जे महिन्याचं बजेट असतं त्यामध्ये थोडीशी वाढ, आणि ऑलरेडी भरपूर वाढ दरवाढीचा आम्हाला सामोरं जावंच लागतं संकटांना. 3-4 हजारच आमचं जे बजेट असेल तर आता ते दुप्पट झाले. 5-6 हजार, 7-8 हजाराशिवाय आता किचन आमचं पूर्ण होत नाही मंथली. मध्यमवर्गीयांच्या महिन्याच्या किराणा मालातील बजेट पैकी 20% रक्कम खाद्यतेलावर खर्च होते. त्यात आता आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत गॅस दरवाढीचे चटके गृहिणींना लागत होते, आता तर खाद्यतेल महागाईच्या झळाही त्यांना सहन कराव्या लागणार आहे. त्यामुळे भाजीत कमी तेल दिसलं किंवा चपातीला कमी तेल लावलं तर तक्रार करू नका, नाहीतर त्यावर तुम्हाला महागाई पुराण ऐकायला मिळण्याची शक्यता आहे. माधव सावरगावे, साम टीव्ही न्यूज, औरंगाबाद.